नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी करंट अफेअर विथ बाबराव या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. पा, आज आपण जे काही 2022 मधील महत्त्वाच्या जे काही चालू घडामोडी की ज्या जे काही भविष्यात पेपर येत आहे, पोलीस भरती झाली, इतर जे काही तलाठी भरती किंवा इतर ZP भरती वगैरे किंवा जी काही पिंपरी चिंचवड महानगरपालिका जे काही महत्त्वाचे ज्या काही परीक्षा आहेत त्यासाठी उपयुक्त प्रश्न आहेत. सर्व जे काही आहे परीक्षेवरती यावरती हमखास प्रश्न असे विचारले जाणार. बघा, यामध्ये काही व्हिडिओला लाईक करत चला. व्हिडिओला लाईक केलं तर मोटिवेशन भेटतं. व्हिडिओ बनवले असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवले जातात की ज्याचा फायदा तुम्हाला पेपरसाठी होतो. पहा, आजचा पहिला प्रश्न आहे. 2023 मध्ये 96 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होईल? तर योग्य उत्तर देतो वर्ध्यामध्ये 2023 मध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार. लक्षात घ्या, महत्त्वाचा प्रश्न हा परीक्षेदृष्ट्याकडून व्हेरी IMP. पुढचा प्रश्न आहे, भारताचे संरक्षण मंत्री खालीलपैकी कोण आहेत सध्या? कोण आहे? तर राजनाथ सिंग हे भारताचे सध्या संरक्षण मंत्री. पुढचा प्रश्न आहे, जगदीप धनखड हे भारताचे कितव्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती बनले आहे? तर ते 14व्या क्रमांकाचे भारताचे उपराष्ट्रपती बनले आहे. लक्षात घ्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचे 25वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर कोण आहे? तर राजीव कुमार हे भारताचे 25वे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. पुढचा प्रश्न आहे, नीती आयोगाचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली? तर परमेश्वरम अय्यर यांची नीती आयोगाचे नवीन CEO म्हणून नियुक्ती करण्यात आलेली. पुढचा प्रश्न आहे, SEBI चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली? तर SEBI चे नवीन अध्यक्ष म्हणून माधवी पुरी भुज यांची नियुक्ती करण्यात आलेली. बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे आताची रिसंटची नियुक्ती ही. पुढचा प्रश्न आहे, मिसेस वर्ल्ड 2022 चा किताब खालीलपैकी कोणी जिंकलेला आहे? तर बघा, मिसेस वर्ल्ड 2022चा किताब आहे तो सरगम कौशल यांनी जिंकलेला आहे. बघा, जम्मू काश्मीरची ही सौंदर्यवती आहे, तिने हा 2022चा मिसेस वर्ल्डचा किताब जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, आशियातील सर्वात मोठे हवामान केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे? तर भोपाळ या ठिकाणी आशियातील सर्वात मोठे हवामान केंद्र उभारण्यात येणार आहेत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या तारखेपासून महाराष्ट्रातील सर्व सरकारी कार्यालयामध्ये कार्यालय पेपरलेस होणार आहे? कोणत्या तारखेपासून? बघा, याच्यावरती प्रश्न विचारला जायचा, कोणत्या राज्यात सरकारी कार्यालय किंवा कोणती विधानसभा किंवा इतर राज्याचे पहिलं राज्य कोणते पेपरलेस विधानसभा पेपरलेस राज्य? तर बघा, महाराष्ट्रात देखील सर्व जी काही सरकारी कार्यालय आहे ती पेपरलेस होणार आहे. तर कधीपासून होणार आहे ती? तर 1 एप्रिल 2023 पासून महाराष्ट्रातील सर्व सरकारी कार्यालय ही पेपरलेस होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्लेइंग टू विन हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? तर सायना नेहवालचे हे पुस्तक आहे, प्लेइंग टू विन. पुढचा प्रश्न आहे, बेंजामिन नेतन्याहू हे खालीलपैकी कोणत्या देशाचे पंतप्रधान बनले आहेत? इस्रायलचे पंतप्रधान बनलेले. महत्त्वाचा प्रश्न आहे हा. पुढचा प्रश्न आहे, FIFA Under-17 महिला विश्वचषक 2022 ही स्पर्धा खालीलपैकी कोणत्या देशात पार पडलेली? तर ही भारतात पार पडलेली. लक्षात घ्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जो काही फिफा फुटबॉल होता विश्वचषक 2022चा पुरुषांचा, तर तो कोणत्या देशात पार पडला होता? तो कतारमध्ये पार पडला होता. विजेता देश कोणता आहे? तर कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही मला की विजेता देश कोणता आहे फिफा विश्वचषक जो काही 2022 मध्ये पार पडला कतारमध्ये त्याचा. पुढचा प्रश्न आहे, अचत शरद कमल हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेबल टेनिसशी संबंधित हा खेळाडू अचत शरद कमल. पुढचा प्रश्न आहे, ICC T20 विश्वचषक 2022 खालीलपैकी कोणत्या देशाने जिंकले आहे? तर इंग्लंडने हा ICC T20 विश्वचषक 2022 हा जिंकलेला आहे. आणि आशिया कप 2022चा विजेता देश कोणता आहे? तर श्रीलंकेने पाकिस्तानला हरवून हा विश्वचषक जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, स्टॅच्यू ऑफ बिलीव जी काही शंकराची मूर्ती आहे तिच्या अनावरण करण्यात आलेली आहे, ते कोणत्या राज्यात करण्यात आलेली आहे? तर बघा, ते स्टॅच्यू ऑफ बिलीव आहे शंकराची मूर्ती, तर तिथं उंची आहे ती किती आहे? तर 369 फूट अशी उंची आहे. तर त्याची एक अनावरण राजस्थान राज्यात करण्यात आली. लक्षात घ्या, स्टॅच्यू ऑफ बिलीव शंकराची मूर्ती आहे, 369 फूट उंचीची ही मूर्ती आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटी कुठे आहे? तर गुजरातमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांची ही मूर्ती आहे.
पुढचा प्रश्न आहे, राणीपूर टायगर रिझर्व हा भारतातील 53वा टायगर रिझर्व बनला आहे, तो खालीलपैकी कोणत्या राज्यात? तर मध्य प्रदेशमध्ये हा राणीपूर टायगर रिझर्व वाघासाठी प्रसिद्ध आहे बघा. पुढचा प्रश्न आहे, आय सी सीचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या देशात आहे? तर दुबईमध्ये आय सी सीचे मुख्यालय, लक्षात घ्या. आय सी सी स्थापना कधी झाली? तर 1909 झालेली. पुढचा प्रश्न आहे, अंधांचे जे काही T20 विश्वचषक झालेला आहे बघा, त्याचे जे काही ब्रँड अँबेसिडर तो कोण होता? तर युवराज सिंगची ब्रँड अँबेसिडर म्हणून निवड करण्यात आली होती. विजेता देश होता भारत, उपविजेता होता कोणता होता? बांगलादेश होता का नेपाळ होता? कमेंट बॉक्समध्ये सांगायचे की भारताला कोणाला हरून अंधांचा T20 विश्वचषक जिंकलेला आहे आणि भारताने किती वेळा जिंकलेला आहे हे पण कमेंट बॉक्स सांगा. पुढचा प्रश्न आहे, रॉजर बिन्नी हे BCCI कितव्या क्रमांकाचे अध्यक्ष बनलेले आहे? तर 36व्या क्रमांकाचे अध्यक्ष बनलेले आहे रॉजर बिन्नी. बघा अशा पद्धतीचे जे हे काय आपण 20-25 क्वेश्चन पाहिलेले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.